श्री बाबा साहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पंडुरतिठा। आमचे कोर्सेस बीकॉम, बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि PSCIT। आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनारचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921-09-5607 किंवा 8275-6659-46। केंद्रीय मंत्री नारायण राणे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यावर असताना त्यांनी मुंबई गोवा महामार्गावरील समस्या व अडचणी जाणून घेतल्या। 2 दिवसांपूर्वीच कोकणशाहीनं महामार्गावरती जागोजागी उभे केलेले यमराज या मथळ्याखाली ग्राउंड झिरो रिपोर्ट प्रसारण केलाय। त्यानंतर थेट दिल्लीपासून सिंधुदुर्गपर्यंतची शासकीय प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय। कुडाळमधील वेताळबांबर्डे येथील महामार्ग अचानक अरुंद होतोय, त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री यांनी आपल्या गाडीचा ताफा थांबवला व स्थानिकांशी चर्चा देखील केली आहे। साहेब इथून 39 फूट इथे येऊ आणि इथून 30 मीटर आणि इथून 39 मीटर एवढी जागा त्यांची बॅलन्स पाहिजे आणि हा त्यांचा 0 पॉईंट त्या चाकाचं झाड आहे ना साहेब, हा तो त्यांचा 0 पॉईंट याच्या बाहेर ते 10 मीटर नाही सुरक्षित इकडे 10 मीटर असं असं मला 3 वर्ष ठेवलं होतं, 3 वर्ष झाली काय खासदार साहेब यायचे मला सांगायचे तुम्ही द्या तुमचं होणार म्हटलं साहेब कुठल्याकडे तुम्ही देणार नाही। हो माझा हा वर्कशॉप आहे आणि पाठीमागे माझं घर आहे, हे पूर्ण असं कटिंग होतं आहे काय ते रस्ता इथे कट आहे, हा जो रस्ता आहे ना हा अर्धाच रस्ता आहे, अर्धा रस्ता कट झालाय, तो याच्या घरातनं जातोय पण याचं ऍक्विजिशन इकडून येतो तो असा हायवे जातो कुडाळच्या दिशेने। नाही नाही हाच हाच रस्ता साहेब अर्धा आहे, रुंदीकरण व्हायचे मला साहेब माझ्या 2 वस्तू वास्तू झाल्याने मोबदला दिला की ते म्हणतात परत 3A 3D होणार नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाही असं ते म्हणतात अधिकारी काय म्हणताय ते म्हणतात ज्या ठिकाणी आमचं 3A 3D झालेलं आहे हां तेवढे आम्ही लोकांनी पैसे दिले तुमचं परत होणार नाही, त्यावेळी मी सांगितलं ज्या ठिकाणी तुमचं 3A 3D झालं आहे त्या ठिकाणी तुमचा रस्ता शिफ्ट करा, तर ते आता होणार नाही असं ते म्हणत आहेत। हे मला वाटतं शेख साहेब होते त्यावेळी शेख तुम्ही अर्ज केलाय का? हो सगळं अर्ज केलं आहे, एक अर्जाची कॉपी माझ्याकडे द्यायची त्याला सांगतो, तो खाली इथे देशपांडे अजून आहेत का जे माहिती करा, इथे जे प्रमुख हायवेचे देशपांडे होते आता आहेत का बघा, मी त्याला बोलून मी करून देतो पण एक चांगला अर्ज द्या। ठीक आहे हे काय प्लास्टिक असू द्या, प्लास्टिक अहो नको ना कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना महामार्गावर उभ्या करण्यात आलेल्या यमराजांबाबत प्रश्न विचारला असता नारायण राणे यांनी त्यांच्याशी नेमका काय संवाद साधलाय पाहूयात। दादा हायवे वरती ठिकठिकाणी अशा पद्धतीनं यमराज देखील उभे करून ठेवले, ते सिमेंटचे बॅरिकेड्स हे ठिकठिकाणचे समस्या आहेत, ह्या सोडवण्यासाठी आता आपण मैदानात उतरलेले आहात पहिल्यापासूनच, नेमके काय प्रयत्न आपल्याकडनं होणार आहेत? मला मैदानात उतरायची गरज नाही, मी केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे एक मंत्री आहे, त्यामुळे अशा तक्रारी आल्या त्या तक्रारी निवारण करणं माझं काम आहे आणि मला विश्वास आहे तक्रार आल्यानंतर निवारण ती होईल। दादा ठिकठिकाणी अपघातही होत आहेत, ह्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष लागणं, कालच मी अधिकारी हायवेचे अधिकारी आणि RTO यांची संयुक्त बैठक घरी घेतली होती, त्यांना सगळं इन्स्ट्रक्शन दिलं आहे की अपघात होऊ नये याची काळजी त्यांनी घेतली, ते घेणार आहे। थँक्यू दादा, आभारी। ब्युरो न्यूज कोकणशाही।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.